आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। पेट्रोल डिझेल इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील देवगड तालुक्यातील खरेदी विक्री संघ पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या। हाटे पेट्रोल पंप खाक्षी तिटा येथील पेट्रोल पंपावरील पेट्रोल अभावी बंद ठेवण्यात आले। अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे जिथे पेट्रोल उपलब्ध आहे तिथे वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं। यामुळे सर्वसामान्य वाहन चालक त्रस्त झालेले पाहायला मिळाले।